पिता श्री गंगाराम शेठ माडिक यांच्याकडून मुलग्याला 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे। बाबू तुझे 700 रुपये माझ्याकडे जमा आहे। हॅलो स्वयंसेवक कार्यकर्त्यांना विनंती आहे, पुन्हा एकदा गर्दी होऊ लागली। आतापर्यंत गर्दीवर चांगलं कंट्रोल आपण केले नाही। या बाजूला बघा गर्दी वाढत चालली आहे कोपऱ्यामध्ये। तेरावकरांची जोडी शिकली संदीप तेरावकर रामपूर कुंभारवाडीवाले अतिशय सुंदर बैल पैदल बघा मागणी झेंडापट्टो पटला असेल आता ये जाताना उभा होता आता पेवण्या घेत येतोय। हातपाय हलव आरामात येशील उठायला कशाला बघतोय हातपाय हलव एक पोट ये बैल थांबले। नेहमी मी म्हणत असतो हा कसं फक्त बैलांचा नाही तर नांगऱ्याचा सुद्धा कसं आहे। शक्य शेकतोय आसरा घेतोय शेवटपर्यंत पण नशिबाला पाणी आहे म्हणून आयुष किल्ले चांगली जोडी उठवली होती। पहिला पल्ला अतिशय जबरदस्त पार केला होता पण दुसऱ्या पल्ल्यामध्ये थोडासा नागरिक फटला आणि त्याच्यामुळे हा मोठा एक पराक्रम झाला। जोडीला खूप विलंब होतो। यानंतरची जोडी आहे करणार का चिखलातला फौजदार करणार हे बाजूला अरे कॅमेरावाला काही रडेल काही तुम्हाला हे भाई हॅलो जो भाई पहिल्यांदा सोन्या आणि फौजदारला पळवायचा तो भाई आता एकट्या फौजदारला घेऊन बघूया करामत करणार का हे फौजदार बघूया साऱ्या उन्हाळभर रामपूर आंतवाडीचा फणसाची चारकांडा खाऊन बघा कसा फौजदार पळतोय जबरदस्त। आता फौजदारला फौजदाराला बाहेर जोडी फौजदार सोन्याच हवा जोडीला मी अजून सांगतोय ग्रहण जो काय लागलाय त्याला 4 तांदूळ द्यासा आणि ग्रहण सोन्या नियम आहे रांगणी स्पर्धेचा। तेजा ड्रायव्हरच्या हातात जोडी दिलेली आहे। सौरभ जाधव यांच्याकडून साईराज ड्रायव्हर साठी 200 रुपये आलेले आहेत। बाबू 700 घेऊन गेलाय आता हे 200 न्यायला घे परत। बैल उभे राहायला बराच वेळ घेत आहेत। गावठी बैलांना एवढा वेळ चाललाय। बाबल्या चिले सारखा नामांकित सुट्टी मेकर आहे। जाऊ बैल काका कसा झेंड्याला घासून जाणार। तेजा ड्रायव्हर आहे तेजा ड्रायव्हर बैल सोडणार नाही बैल झेंड्यात गेला जोडीबाद चांगली जोडी परत एकदा वाजवते। बैलांचा वेग बघा काय असणार आहे बघा मित्रांनो वा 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 तेजाचं कौतुक आहे। या स्पीडला गेली असती तर रेकॉर्ड ब्रेक कामगिरी झाली असती। या तेजा ड्रायव्हर बद्दल तुम्हाला एक माहिती सांगतो इथं आलेल्या प्रेक्षकांना। गेल्या वर्षी कापसाळला एक भव्य दिव्य मैदान झालं होतं आणि त्या मैदानाच्या दिवशी तेजाचा वाढदिवस होता। काय त्याच्या मनात आलं त्यानं आयोजकांना विनंती केली की माझी गावठी जोडी मला घाटी गटामध्ये पळवायची परवानगी द्या। कापसाळच्या आयोजकाने त्याला परवानगी दिली आणि सगळ्या मोठमोठ्या घाटी जोड्यांमध्ये हा गडी पहिला नंबर मारून गेला। असा हा नामांकित ड्रायव्हर आहे तो तेजा ड्रायव्हर। शंभू आणि छब्या तेजा ड्रायव्हर तयार होतोय। शंभूची सुट्टी करणार मन्या चाळके छब्याची सुट्टी करणार मंद्या जाधव दोन्ही नामांकित सुट्टी मेकर। जोडीचा मालक मास्तर सावडेकर मास्तर जोडीच्या बाजूला। या जोडीकडून अपेक्षा आहे 18 ते 19 सेकंदाची। बघूया काय होणार। छब्या आपली करामत दाखवणार का हो छत्रीवाले या माग रोहित गणेते व्हा माग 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 वेरवली बुलेट एक्सप्रेस वाले जरा मागे सरकार बुलेट त्यांची धावणार आहे अजून वेळ आहे म्हणून मागे सरकार सांगते त्यांना। बघूया छब्या आणि शंभू काय होते। साहिल काय करतोय नक्की खाली काय शोधतोय
या ठिकाणी जबरदस्त चढी पडते आपण महत्व आहे सचिन त्याची डोंगरावली यांची जोडी छबे आणि शंभरनाथ करायचं नाही त्याच्या ड्रायव्हर जबरदस्त छबे बघा आता जबरदस्त जोडी घेणारी ही जोडी या वेळेला मात्र भरधाव चालतोय नाद करायचा नाही त्याच्या ड्रायव्हरचा या ठिकाणी तेजा पुन्हा एकदा पडतोय ज्या ड्रायव्हर कडून खूप साऱ्या अपेक्षा होत्या तो ड्रायव्हर या ठिकाणी पाण्यामध्ये पडतोय दुर्दैवानं चांगल्या जोडीला वेळ लागतोय चांगली जोडी होती 38.48 जबरदस्त याच मिनिटात जर जोडी गेली तर निश्चितच नंबरात येऊ शकते नंबरात येणारी ही थोडस वेळ घेतोय आता मात्र स्पीड वाढायला पाहिजे जबरदस्त धावणारी जोडी आहे तुझी पावला उचलायला पाहिजे पाण्याचा हुशार उचलायला जबरदस्त धावणारी ही जोडी अंतिम टप्प्यामध्ये दाखल होतीये आपण पाहतोय या ठिकाणी मला वाटतं आकाश दुदम ही जोडी पळवत होता बघूया वेळ किती घेते हॅलो वेळा ठिकाणी काय झालंय 2 माईक एकदम बंद झाले साऊंड साऊंड हौशी कलाकार बदलाय हा नागरी काय आपलं वासुरा मित्रांनो पुन्हा एकदा पळणार वा म्हटलं होतं उबराच्या झाडाजवळ काहीतरी आहे पवित्र स्थान आहे पुन्हा एकदा पळायला पाहिजे पळू दे दादा याला किती वेळ घेऊ याच्यासाठी आज बिनधास्त कामगिरी होऊ शकते हौशी कलाकारांना बोलणार वजन सांभाळेल का तो बैल बोलवळ तरी सरळ अरे मित्र आता तरी सरळ होते जबरदस्त पळाली जेव्हा थांबला तेव्हा बैलांनी याला पोहायला लावला शाबाश या नांगराचं कौतुक आहे मित्रांनो